Hello everyone, a very good morning to all of you. Welcome once again to the session of business studies. In last sessions, we have covered two forms, that is sole proprietorship and joint Hindu family business. And today we'll start this form of business organization, that is partnership. Okay, so today we will discuss in detail the another form of business, that is partnership form. As we have seen in the first form, that is sole proprietorship, there are some limitations. And because of that limitations, we were unable to run or we were unable to expand our business. But this form of business organization might be a solution to run or to expand your business. Okay, now how that we will see or we will discuss in this session. Okay, now partnership, it means what? When two or more than two people come together to start their own venture. Okay, two or more than two people come together to start their own business, then that type of business is called as partnership business or partnership firm. Okay, but to establish your business as a partnership firm, you have to register, because there is one act and it is known as Partnership Act 1932. Okay, so first of all, if you wish to start your business with your friends, okay, with your partners, then first of all you have to register your business under Partnership Act 1932. It means any partnership firm is governed by Partnership Act 1932. Okay, because there are some procedures, there are some legal procedures, and that procedures you should follow. Because partnership firm is the relationship which shows you and your partners, you all are agreed upon some terms and conditions. Because in partnership, if you are going to invest, if for example you are going to invest rupees 1 lakh, okay, then you have to contribute, you have to contribute in this amount of rupees 1 lakh. Suppose you are three partners, let's see A, B and C, okay, and suppose you are having equal ratio, then how much you will contribute? You all will contribute 33,333.3 recurring. Okay, at last finally, you three, A plus B plus C, totally you will get 1 lakh. Okay, in case if you are going to invest rupees 75,000 and your ratio is equal, then you all three have to contribute 25,000 each. Okay, in case of losses, in case of losses, if you are two partners A and B and your loss is of rupees 50,000, then you both should suffer equal losses, that is 25,000, 25,000. Okay, so this ratio should be agreed in that terms and conditions, or you should agree such profit and losses or capital distribution ratio in that terms and conditions under Partnership Act 1932. Okay, so overall it means
पार्टनरशिप फर्म ज्या वेळेला आपण एस्टॅब्लिश करत असतो त्यावेळेला आपल्या पार्टनरसोबत आपल्याला काही टर्म्स अँड कंडिशन्स रजिस्टर कराव्या लागतात. बिकॉज इन फ्युचर आपण ज्या वेळेला आपला बिझनेस रन करत असतो त्यावेळेला फर्स्ट थिंग तुम्हाला काय करावं लागतं, तर तुमच्या बिझनेसला टोटल किती कॅपिटल लागणार आहे हे तुम्हाला कॅल्क्युलेट करावं लागेल. ओके, धरून चला तुमचा बिझनेसचं कॅपिटल आहे 1 लाख आणि तुम्ही 5 पार्टनर्स आहात आणि तुमचा रेशो आहे तो इक्वल आहे. ओके, सो तुमचा रेशो जर इक्वल असेल आणि तुमची टोटल कॅपिटल अमाऊंट असेल 1 लाख, तर तुम्हाला प्रत्येकाला 20,000 एवढे कॉन्ट्रीब्युट करावे लागतील टू स्टार्ट युअर ओन बिझनेस. ओके, जर तुम्हाला इन फ्युचर जाऊन त्या बिझनेसमध्ये 1 लाखचा प्रॉफिट झाला, अगेन यू आर 5 पार्टनर्स, इक्वल डिस्ट्रीब्युशन, मग प्रत्येकाला किती प्रॉफिट मिळायला पाहिजे? 20,000. तसंच सपोज तुमच्या बिझनेसला लॉस झाला, ओके, अगेन देर आर 5 पार्टनर्स अँड लॉस ऑफ रुपीज 50,000, अगेन इक्वल रेशो, मग तो लॉस जो आहे तो आपण प्रत्येकाला इक्वली डिस्ट्रीब्युट करायला पाहिजे, तो इक्वली प्रत्येकाने सफर करायला पाहिजे. इट मीन्स 50,000 डिवाइड बाय 5, 10,000 इच. ओके, सो ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्या पार्टनरशिप ऍक्टमध्ये, ज्या वेळेला आपण आपला आपली फॉर्म जेव्हा ॲज अ पार्टनरशिप फॉर्म म्हणून रजिस्टर करतो त्यावेळेला त्यामध्ये ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपण सगळ्यांनी याच्यावरती ॲग्री असायला पाहिजे अँड दॅट इज कॉल्ड ॲज ॲग्रीमेंट. सो पार्टनरशिप फॉर्म स्टार्ट करत असताना तुम्हाला ह्या गोष्टींचं ॲग्रीमेंट करावं लागेल की आपला बिझनेस जो आहे तो आपण कसा रन करणार आहोत, कोणत्या टर्म्सवरती रन करणार आहोत, आपला रेशो काय असेल, कॅपिटल कॉन्ट्रीब्युशन कसं असेल, प्रॉफिट डिस्ट्रीब्युशन कसं असेल आणि लॉसेस आपण कसे सफर करायचे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या पार्टनरशिप ॲक्टच्या अंडर रजिस्टर कराव्या लागतात. तुम्हाला त्याचं ॲग्रीमेंट करावं लागेल आणि मगच तुम्ही तुमचा बिझनेस ॲज अ पार्टनरशिप फर्म म्हणून स्टार्ट करू शकता. ओके, नाव देर आर सम फीचर्स. ओके, इन दॅट फर्स्ट इट इज फॉर्मेशन, सेकंड इट इज लायबिलिटी, थर्ड इट इज रिस्क बेअरिंग, फोर्थ इट इज डिसिजन मेकिंग अँड कंट्रोल, फिफ्थ इट इज कंटिन्युटी, सिक्स्थ इट इज नंबर ऑफ पार्टनर्स अँड म्युच्युअल एजन्सी. नाव वी विल सी ऑल द फीचर्स वन बाय वन. फर्स्ट विल सी द फर्स्ट फीचर, दॅट इज फॉर्मेशन. जस्ट नाव ॲज आय टोल्ड यू बिफोर स्टार्टिंग अ पार्टनरशिप फर्म what you need to do, ja vela aplyala apni firm as a partnership firm mhanun start karayche asel kiwa jar apla swatacha business as a sole proprietorship asel ani to jar aplyala partnership firm madhe convert karayche asel because apan aplya sole proprietorship madhe apan limitation madhe baghitlo hota ki there is one limitation, limited resources kiwa limited managerial skills, ह्या ज्या गोष्टी आहेत तुम्हाला या गोष्टींमुळे तुमचा बिझनेस जर ग्रो होत नसेल तर तुम्ही तुमचा बिझनेस जो आहे सोल प्रोप्रायटरशिप हा तुम्ही पार्टनरशिप फॉर्ममध्ये कन्वर्ट करू शकता. ओके, बट तुम्ही तुमचा सोल प्रोप्रायटरशिप बिझनेस जेव्हा पार्टनरशिपमध्ये कन्वर्ट करणार आहात तेव्हा तुम्हाला काय करावं लागेल? तुमचा बिझनेस तुम्ही कन्वर्ट करू शकता, यू हॅव दॅट फ्रीडम, बट बिफोर दॅट यू हॅव टू रजिस्टर युअर बिझनेस ॲज अ पार्टनरशिप फर्म under partnership act 1932. ओके, सो आता आपण ज्या वेळेला पार्टनरशिप फर्म एस्टॅब्लिश करतो त्यावेळेला तुम्हाला त्याच्यामध्ये काय करावं लागेल, तर नंबर ऑफ पार्टनर्स, आपल्या पार्टनरशिप फर्म मध्ये नंबर ऑफ पार्टनर्स किती असणार आहेत. ओके, इन फ्युचर जर आपल्याला अजून काही पार्टनर्स आपल्या पार्टनरशिप फर्म मध्ये ऍड करायचे झाले तर आपण ते करू शकतो का, करायचे का? ओके, किंवा एक्झिस्टिंग पार्टनर्स जे आहेत ते एक्झिस्टिंग पार्टनर्सला सपोज त्यातल्या एखाद्या पार्टनरला आपल्या पार्टनरशिप फर्म मधून बाहेर पडायचं असेल, ओके, मग जो बिझनेस आहे तो आपण उरलेल्या पार्टनर्सनी रन करायचा का? ओके, किंवा एका कोणा पार्टनरची डेथ झाली तर आपण बिझनेस जो आहे तो आपण रन करायचा का? या सगळ्या गोष्टींची आन्सर्स जे आहेत हे आपल्याकडे असायला पाहिजेत. ओके, इन केस सपोज माझं काही झालंच, ओके, माझं काही झालंच आणि माझी पार्टनरशिप फर्म आहे तर माझी नेक्स्ट जनरेशन जी आहे तुम्ही त्यांना इन्वॉल्व करून घेणार का? ओके, माझी डेथ झाली तर तुम्ही त्या माझ्या
माझे नेक्स्ट जनरेशन जे कोण असेल त्यांना तुम्ही इन्व्हॉल्व करून घेणार का? या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला या फॉर्मेशन इट मीन्स पार्टनरशिप डीड मध्ये तुम्हाला त्या गोष्टी सगळ्या मेन्शन कराव्या लागतात. ओके, बिकॉज पार्टनर्स इट मीन्स आपण स्वतः सोडून आपल्यासोबत अजून 3-4-10 माणसं एकत्र येऊन तो बिझनेस हँडल करणार आहेत. ओके, सो ॲज यू नो मेनी पर्सन ऑर मेनी फेसेस मेनी पर्सनॅलिटीज मेनी थॉट्स. ओके, सो माझं म्हणणं जे आहे किंवा मला जे वाटतंय माझं थिंकिंग जे आहे ते माझ्या इतर पार्टनर्सना पटेल असं नाहीये. असं होऊ शकेल की मला जे वाटतंय ते इतर लोकांना पटणार नाही आणि मग अशा केसेसमध्ये डिस्प्युट्स कॉन्फ्लिक्ट होतात आणि मग ती पार्टनरशिप फर्म जी आहे ती कुठेतरी आपल्याला बंद करावी लागते ओनली बिकॉज ऑफ डिस्प्युट्स अँड कॉन्फ्लिक्ट्स. ओके, सो ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असायला पाहिजे की इन फ्युचर जाऊन आपल्याला आपला बिझनेस कसा कॅरी करायचा आहे. ओके, सो दिस इज ऑल अबाउट फॉर्मेशन. युअर पार्टनरशिप फर्म मस्ट बी रजिस्टर्ड अंडर पार्टनरशिप ऍक्ट 1932. ओके, तरच तुम्ही, बिकॉज इन फ्युचर जाऊन सपोज तुमच्यामध्ये काही कॉन्फ्लिक्ट झाले किंवा डिस्प्यूट झाले आणि तुमची फर्म जर रजिस्टर्ड नसेल अंडर पार्टनरशिप ऍक्ट तर तुम्ही तुमच्या पार्टनरच्या अगेन्स्ट किंवा तुमचे पार्टनर जे आहेत हे तुमच्या अगेन्स्ट कोणत्याही प्रकारची कोर्टमध्ये केस फाईल करू शकत नाहीत. देर विल नॉट बी एनी काइंड ऑफ सूट अगेन्स्ट एनी पार्टनर. ओके, बिकॉज तुमच्याकडे लिगली प्रूफ काहीच नाहीये. तुम्ही ज्यावेळेला तुमचा बिझनेस रजिस्टर्ड करता त्यावेळेला तुमच्याकडे एक लिगल प्रूफ असायला पाहिजे, तुम्ही लिगल फॉर्मॅलिटीज फॉलो केलेल्या असायला पाहिजे, तरच तुम्ही कोर्टमध्ये केस फाईल करू शकाल, नाहीतर तुम्ही करू शकत नाहीत. ओके, सो दिस इज फॉर्मेशन. नेक्स्ट इट इज लायबिलिटी, अगेन द सेम पॉइंट. ओके, नाउ रिमेंबर इन सोल प्रोप्रायटरशिप liability of sole proprietor was unlimited. In joint Hindu family business, liability of karta, it was unlimited. Only that co-partners, it was limited. Again, in partnership firm, the liability of all the partners is unlimited. Okay? जसं मी तुम्हाला गेले 2 दिवस सांगतोय तसंच काय आहे, तर सपोज तुमच्या फर्मच्या असेट्स, तुमच्या फर्मच्या असेट्स सपोज 1 लाख असतील. ओके, आणि तुमच्या लायबिलिटीज ज्या आहेत त्या सपोज 2 लाखच्या आहेत. ओके, आणि तुम्हाला तुमची पार्टनरशिप फर्म बंद करायची आहे, यू बिकम इनसॉल्वंट. सो इन सच केसेस आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला आपल्या बिझनेसच्या सगळ्या असेट्स ज्या आहेत त्या सेल कराव्या लागतील. ओके, मी त्या सेल केल्या मला 1 लाख रुपये मिळाले धरून चला फॉर एक्झाम्पल. ओके, तरी सुद्धा अजून लायबिलिटी किती पे ऑफ करायच्या राहिल्या आहेत, तर 1 लाख. ओके, आता ह्या 1 लाखच्या लायबिलिटीज ज्या आहेत त्या मी तुम्हाला काय सांगितलं की लायबिलिटी ऑफ ऑल द पार्टनर्स इज अनलिमिटेड. ओके, सपोज धरून चला की आपल्याकडे 4 पार्टनर्स आहेत. ओके, ए बी सी अँड डी. ओके, 4 पार्टनर्स माझ्याकडे आहेत, ए बी सी अँड डी, 4 पार्टनर्स. ओके, आता या केसमध्ये मला काय करावं लागेल, जसं मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक पार्टनरची लायबिलिटी जी आहे ती अनलिमिटेड आहे. आता अनलिमिटेड लायबिलिटी म्हणजे काय, तर इन केस इफ यू फेल टू रिपे द डेट्स फ्रॉम द असेट्स ऑफ युअर बिझनेस देन that remaining amount of debt will be recovered from your personal properties. So आता ही उरलेली 1 लाखची जी अमाऊंट आहे ना ती आपल्याला ह्या चौघांकडून रिकवर करावी लागेल. ओके, आता आपण धरून चालूया की ह्या चौघांचा रेशो जो आहे तो इक्वल आहे, 1:1:1 असा हा इक्वल रेशो आहे. सो आपल्याला हे 1 लाख जे आहे हे चौघांमध्ये इक्वली डिस्ट्रीब्यूट करावे लागतील. इट मीन्स 25,000, 25,000, 25,000 and again D 25,000. Okay, so creditors je kon astil, ata now who is creditor, ki ji loka aplya kadun paise ghenare ahet. Okay,
आपण त्या लोकांना देणं लागतोय. ओके, इट मीन्स क्रेडिटर. ज्या लोकांना आपण देणं लागतो ओके, ती लोक कोण असतात? क्रेडिटर्स. आणि जी लोक आपल्याला देणं लागतात ते कोण असतात? डेटर्स. ओके, सो ह्या ठिकाणी आपले क्रेडिटर्स जे आहेत की जी लोक आपल्याकडून पैसे घेणार आहेत ती लोक ह्या चारही पार्टनर्सकडून 25,000 असे ते पैसे रिकवर करतील. ओके, किंवा ह्या चौघांना इक्वली कॉन्ट्रीब्यूट करावं लागेल टू रिपे दॅट डेप्थ. ओके, सो दिस इज अबाउट द लायबिलिटी ऑफ पार्टनरशिप. नेक्स्ट इट इज रिस्क बेअरिंग. नाव अगेन सेम पॉइंट, म्हणजेच काय? आता हे आपण हे बघितलं की रिपेमेंट ऑफ लायबिलिटी. ओके, नाव अशी केस येऊ शकते की मी एक बिझनेस एस्टॅब्लिश केलाय. ओके, मॅन्युफॅक्चरिंग कन्सर्न माझी आहे की ज्या ठिकाणी माझं प्रोडक्शन डिपार्टमेंट आहे, मी खूप मोठी इन्व्हेस्टमेंट केले आम्ही सगळ्या पार्टनर्सनी मिळून, आणि ती इन्व्हेस्टमेंट एक अराउंड 1 crore आहे 1 crore. ओके, आणि त्या प्रोडक्शन डिपार्टमेंटमध्ये शॉर्ट सर्किट झालं आणि आग लागली आणि पूर्णपणे जी इन्व्हेस्टमेंट जी आहे 1 crore 1 crore ती पूर्णपणे इन्व्हेस्टमेंट त्यामध्ये लॉसमध्ये गेली. सो 1 crore जो लॉस आहे तो लॉस कोणाचा होणार आहे? आमच्या चौघा जणांचा होणार आहे. आणि ती रिस्क जी आहे ती बेअर कोण करणार आहे? वी ऑल ॲज अ पार्टनर्स वी विल बेअर दॅट रिस्क. ओके, असं पण होऊ शकेल की माझं मॅन्युफॅक्चरिंग डिपार्टमेंट आहे ओके, आणि अचानक माझ्या प्रॉडक्टला जो डिमांड आहे तो डाऊन झाला. सो सपोज दरवर्षी मी 2 lakh टर्न ओव्हर माझा आहे दरवर्षाचा, धरून झाला फॉर एक्झाम्पल 2 lakh टर्न ओव्हर आहे आणि अचानक तो ह्या वर्षी 50,000 टर्न ओव्हर झाला. फक्त सेल 2 lakh होता तो 50,000 वरती आला. इट मीन्स 1,50,000 डिफरन्स वरायन्स. ओके, मग आता हा जो लॉस आहे 1,50,000 तो इट इज अ रिस्क. ओके, बिकॉज मी फ्युचर प्रेडिक्ट केलं नाही किंवा करू शकलो नाही, फोरकास्ट करू शकलो नाही, आणि त्याच्यामुळे मला तो लॉस जो आहे 1,50,000 तो मला सफर करायला लागतोय. मला म्हणजे टू ऑल, आम्ही सगळे जे पार्टनर्स आहोत पार्टनरशिप फर्ममध्ये, आम्हाला सगळ्यांना तो लॉस सफर करावा लागेल. सो ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत? तर रिस्क आपण बघितलं मागे आपल्या फर्स्ट चॅप्टरमध्ये, बिझनेस रिस्क काय असते, फॅक्टर्स कोणते कोणते असतात, कॉजेस काय काय असतात. ओके, आपल्या सपोज फर्ममध्ये काही चोरी झाली किंवा आपले एम्प्लॉईज जे आहेत ते एम्प्लॉईज आपले अनवॉन्टेड यूज करत आहेत, रॉ मटेरियल असेल, तुमचे अदर रिसोर्सेस असतील. सो अशा ठिकाणी हा जो लॉस आहे तो कोण भरून काढणार आहे? वी ऑल पार्टनर्स. सो देअर इज अ रिस्क, आणि रिस्क बेअरिंग जी असते सोल प्रोप्रायटरशिपमध्ये कसं होतं, तर रिस्क जी काय होती ती मला एकट्याला बेअर करायला लागत होती ॲज अ सोल प्रोप्रायटर किंवा ॲज अ सोल ओनर. बट इन दिस केस ऑर इन दिस फॉर्म आम्ही सगळे पार्टनर्स जे आहोत ते आम्ही सगळे पार्टनर्स इक्वली रिस्क बेअर करणार आहोत. रिस्क शेअरिंग ह्या ठिकाणी होणार आहे, कोणा एकावरती लोड येणार नाही आहे. 3 partners असतील, 4 partners असतील, 5 partners असतील, आम्ही सगळे मिळून इक्वली रिस्क शेअर करणार आहोत. ओके, दिस इज अबाउट रिस्क बेअरिंग. नेक्स्ट डिसिजन मेकिंग अँड कंट्रोल. आता याच्यामध्ये डिसिजन मेकिंग ही जी गोष्ट आहे ही थोडीशी टाइम कन्झ्युमिंग असते. ओके, बिकॉज या ठिकाणी मी एकटा डिसिजन मेकर नाही आहे, तर माझ्यासोबत जे काही पार्टनर्स माझे असतील, आता या ठिकाणी आपण बघितलं की चौघे पार्टनर्स आहेत. ओके, बट हे 3 partners जे आहेत BC and D हे आत्ता इथे प्रेझेंट नाही आहेत आणि मला आत्ता एखादा डिसिजन घ्यायचं आहे. ओके, मी ह्या सपोज तिघांना पण कॉल केला, त्यांना सांगितलं की असा असा प्रॉब्लेम झाला आहे आणि आपल्याला एक डिसिजन घ्यावा लागेल, ते मला काय सांगतील की मी आत्ता आउट ऑफ टाऊन आहे, सो मी जेव्हा येईन तेव्हा आपण मीटिंग घेऊ आणि मग आपण डिसाईड करू. सो सपोज यातला एखादा पार्टनर जो आहे तो आफ्टर 2 or 3 days येणार आहे. ओके, मग ते पार्टनर्स जे बाकीचे आहेत ते सगळे जेव्हा एका ठिकाणी प्रेझेंट असतील त्याच वेळेला मी तो जो काही प्रॉब्लेम झाला असेल किंवा जे काही डिसिजन मेकिंग असेल ते त्याच वेळेला केलं जाईल. इट मीन्स व्हॉट? इन पार्टनरशिप फर्म मी एकटा डिसिजन कुठलाही घेऊ शकत नाही.
जे काय प्रॉब्लेम असतील, जे काही ज्या काही गोष्टी असतील, त्या आम्हाला सगळ्यांना एकत्र बसावं लागेल, एकत्र डिस्कस करावे लागतील, एकमेकांचं म्हणणं काय आहे ते ऐकून घ्यावं लागेल आणि मगच डिसिजन त्यावरती घेतला जाईल. ओके, सो डिसिजन मेकिंग हे जे आहे हे कोणा एकाच्या हातात नसतं, तर ते सगळे पार्टनर्स मिळून ठरवतात आणि सगळे पार्टनर्स मिळून डिसिजन घेतात. अगेन कंट्रोल सेम, बिकॉज सोल ओनरशिपमध्ये कंट्रोलर कोण होतं? मी एकटाच. पण या ठिकाणी आम्ही सगळे पार्टनर्स जे आहोत, आमच्या सगळ्या पार्टनर्सचा मिळून कंट्रोल आपल्या बिझनेसवरती असेल. ओके, सो दिस इज अबाउट डिसिजन मेकिंग अँड कंट्रोल. बिकॉज असं होऊ शकतं की एखादी गोष्ट जी चालू आहे आपल्या इथे ती मला योग्य वाटत नसेल, पण ती इतर लोकांना योग्य वाटते. सो त्या ठिकाणी मी काही सजेस्ट करू शकतो की बाबा हे असं असं चालू आहे जे मला योग्य वाटत नाही आहे, असं व्हायला नको आहे. ओके, सो त्या ठिकाणी माझा पण एक पर्सनल कंट्रोल असेल, असं होऊ शकतात गोष्टी. ओके, सो दिस इज डिसिजन मेकिंग अँड कंट्रोल. नेक्स्ट, कंटिन्युटी. नाव हिअर अगेन दर इज क्वेश्चन इन कंटिन्युटी, बिकॉज इफ यू सी देर आर थ्री ऑर फोर पार्टनर्स. ओके, अँड वन ऑफ देम इज गोइंग टू रिटायर और वन ऑफ देम डिसीज्ड. ओके, और असं काही असेल की त्यातला एक जो पार्टनर आहे त्या पार्टनरला आता पार्टनरशिप फॉर्म मध्ये राहायचं नाहीये आणि ओनली बिकॉज ऑफ हिज रिटायरमेंट, ओनली बिकॉज ऑफ हिज डेथ, ओके, किंवा ओनली बिकॉज ऑफ हिज इन्सॉल्वन्सी, ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा हे जे रिझन्स आहेत, हे जे कॉजेस आहेत, ह्या गोष्टींमुळे मला माझी पार्टनरशिप फर्म जी आहे ती या ठिकाणी आज स्टॉप करायला लागते, वाइंड अप करायला लागते, शटडाऊन करायला लागते. ओके, ही एक बाजू झाली. अनादर, सपोज आम्ही चौघे पार्टनर्स आहोत ए बी सी डी. ओके, या ठिकाणी सपोज या डीने आमची पार्टनरशिप फर्म सोडली, त्याला नाही राहायचं आता पार्टनरशिप फर्म मध्ये, बट आम्हाला तिघांना जर तो बिझनेस कॅरी करायची इन फ्युचर इच्छा असेल, इफ वी आर इंटरेस्टेड टू कॅरी द सेम बिझनेस, ओके, अगेन वी विल मेक अनादर न्यू ॲग्रीमेंट अँड वी विल कॅरी द सेम बिझनेस. आपल्याला असं म्हणून चालणार नाहीये की तो गेलाय ना आपण आपला बिझनेस कॅरी करू, आहे तसंच तुम्हाला नवीन ॲग्रीमेंट करावं लागेल. बिकॉज ओल्ड ॲग्रीमेंटमध्ये आपल्याकडे चार पार्टनर्स आपण ऑलरेडी दाखवले होते. ओके, सो तुम्हाला दाखवायला लागेल आता नवीन ॲग्रीमेंटला की आत्ता आम्ही तीनच पार्टनर्स आहोत आणि चौथा पार्टनर जो आहे तो त्याने पार्टनरशिप सोडली आहे. ओके, सो ह्या ज्या गोष्टी आहेत याच्यामुळे आपण आपला बिझनेस जो आहे तो कंटिन्यू करू शकतो. जसं आपण बघितलं होतं सोल प्रोप्रायटरशिपमध्ये की सपोज सोल ओनर जो कोण आहे, प्रोप्रायटर जो कोण आहे, त्याला सपोज त्याचं काही झालंच तर तो बिझनेस पुढे कॅरी होत नाही किंवा चालत नाही बिझनेस, तो बंद करावा लागतो त्याच ठिकाणी. पण ह्या ठिकाणी तसं नाही आहे. या ठिकाणी जरी एखादा पार्टनर सोडून गेला तरी सपोज असं पण असेल की आता हा ए जो पार्टनर आहे तर ए पार्टनरची डेथ झाली, पण त्या एचा मुलगा जो आहे तो या पार्टनरशिप फर्ममध्ये एंट्री करायला इंटरेस्टेड आहे. सो बी सी अँड डी हे बाकीचे पार्टनर जे आहेत किंवा बी अँड सी हे दोन पार्टनर जे आहेत ते डिसिजन घेतील एच्या मुलग्याला घ्यायचं की नाही घ्यायचं. ओके, बट ज्या वेळेला आपण ॲग्रीमेंट केलंय त्या ॲग्रीमेंटला जर असं ठरलेलं असेल की नाही इन केस ऑफ डेथ नेक्स्ट जनरेशन जी कोण असेल त्यांना आपण आपल्या पार्टनरशिप फॉर्ममध्ये ॲड करून घेऊ शकतो. ओके, सो ॲडमिशन ऑफ पार्टनर आपण या ठिकाणी करू शकतो, ज्या ठिकाणी एची डेथ झाली आणि एचा मुलगा त्या पार्टनरशिप फॉर्ममध्ये ॲड झालाय. ओके, किंवा हे तीन पार्टनर्स आहेत, सी जो आहे त्याचं एज खूप झालंय. ओके, आणि तो आता रिटायर होतोय. सो अशा केसमध्ये त्याचा कोण भाऊ असेल, त्याचा मुलगा कोण असेल, त्याची वाईफ असेल, याला आपण पार्टनर म्हणून आपल्या पार्टनरशिप फर्ममध्ये घेऊ शकतो. बट जर सीला रिटायरच व्हायचं आहे आणि त्याच्या फॅमिलीमध्ये इतर कोण इंटरेस्टेड नाही आहे आपल्या पार्टनरशिप फर्ममध्ये एंट्री करायला, सो अशा केसमध्ये आपण सीला बाजूला करून किंवा सी बाजूला झाल्यानंतर ए आणि बी हे दोघे जे आहेत ते स्वतःचा बिझनेस पुढे किंवा पार्टनरशिप फर्म जी आहे ती न्यू ॲग्रीमेंट करून परत रन करू शकतात. ओके, सो या ठिकाणी कंटिन्युटी चान्सेस जे आहेत ते जास्त आहेत इन पार्टनरशिप फर्म.
बिकॉज एकाला जरी काही झालं तरी बाकीचे पार्टनर जे आहेत ते तो सेम बिझनेस पुढे कॅरी करू शकतात. सो देर इज कंटिन्युटी. नेक्स्ट, नंबर ऑफ पार्टनर्स. आता नंबर ऑफ पार्टनर्स किती असायला पाहिजेत? आता ही पार्टनरशिप फर्म आहे, ऍटलीस्ट तुम्हाला स्वतःची पार्टनरशिप स्टार्ट करायची असेल फर्म, तर तुमच्याकडे ऍटलीस्ट दोन माणसं तरी असायला पाहिजेत. ओके, सो बिफोर स्टार्टिंग अ पार्टनरशिप फर्म यू मस्ट हॅव, यू शुड हॅव ऍटलीस्ट टू पार्टनर्स टू स्टार्ट युअर पार्टनरशिप. ओके, बट नाव लिमिट फॉर मॅक्सिमम पार्टनर्स, देर इज लिमिट. Because in partnership, according to section 464, you can read in your NCERT book. According to section 464 under Companies Act 2013, there is a limit of 100 partners. It means that according to that section 464 under Indian Companies Act 2013, tumcha partnership firm madhe फक्त 100 पार्टनर असू शकतात. ओके, बट अनादर अगेन देर इज वन सेक्शन इन रूल नंबर 10 इन पार्टनरशिप कंपनीज ऍक्ट 2014. ओके, यू मे हॅव 50 पार्टनर्स. ओके, तुमच्या पार्टनरशिप फर्म मध्ये मॅक्सिमम 50 पार्टनर्स फक्त तुम्ही घेऊ शकता. सो देर आर टू लिमिट्स. आपण जर 2013 ऍक्ट बघितला सेक्शन 464, तर तुम्हाला लिमिट कितीच आहे? 100 पार्टनर्स. बट जर आपण 2014 ऍक्ट बघितला तर आपल्याला लिमिट कितीच आहे? 50 लिमिट आहे. ओके, सो हिअर दिस इज द फ्युचर ऑफ नंबर ऑफ पार्टनर्स. आता जर आपण जॉईंट स्टॉक कंपनी बघितली असती किंवा जर आपण बघायला गेलो, आपण ते बघणार आहोत नेक्स्ट पिरियडमध्ये, नेक्स्ट सेशनमध्ये, आपल्याकडे जर 100 जास्त पार्टनर इंटरेस्टेड असतील किंवा होत असतील, तर आपण आपली पार्टनरशिप फॉर्म जी आहे ती आपण जॉईंट स्टॉक कंपनीमध्ये कन्वर्ट करू शकतो. पण जर तुम्हाला तुमची फर्म जी आहे, बिझनेस फॉर्म जी आहे, ती जर तुम्हाला पार्टनरशिप फॉर्म म्हणूनच ठेवायची असेल, देन यू हॅव टू ऑबे दॅट लिमिट्स की जे तुम्हाला कंपनीज ऍक्टने दिलेले आहेत 2013 अँड 2014. एका ऍक्टमध्ये एका सेक्शनला सांगितलं की तुमचे लिमिट जे आहे ते 100 पार्टनर्स असायला पाहिजे. ओके, आणि अनादर सेक्शन जो आहे 2014 ऍक्ट, त्यामध्ये सांगितलं की तुमचं लिमिट जे आहे ते 50 पार्टनर्स असायला पाहिजे. ओके, सो तुमच्याकडे ऍटलीस्ट टू मेंबर्स, टू पार्टनर्स तरी असायलाच पाहिजे टू स्टार्ट युअर फर्म ॲज अ पार्टनरशिप फर्म. ओके, सो दिस इज अबाउट नंबर ऑफ पार्टनर्स. लास्ट इट इज म्युच्युअल एजन्सी. नाव वॉट इज म्युच्युअल एजन्सी? म्युच्युअल, हॅव यू हर्ड अबाउट म्युच्युअल अंडरस्टँडिंग? येस, बिकॉज म्युच्युअल अंडरस्टँडिंग म्हणजे काय असतं? ज्या वेळेला दोन किंवा त्यापेक्षा जास्त माणसं एकत्र काम करत असतात, ओके, किंवा एकाच ठिकाणी एकत्र असतात, त्यावेळेला त्यांच्यामध्ये म्युच्युअल अंडरस्टँडिंग असणं फार महत्वाचं असतं. बिकॉज तुमचं थिंकिंग माझं थिंकिंग हे कधीच सेम नसणार आहे, ते नेहमी चेंजिंग असेल, नेहमी ते चेंज होणार असेल. सो अशा केसेसमध्ये तुमच्या माझ्यामध्ये जर म्युच्युअल अंडरस्टँडिंग जर नसेल, तर तुमचं मत आणि माझं मत किंवा तुमचं माझं कधीच पटणार नाही, आपले नेहमी डिस्प्युट्स कॉन्फ्लिक्ट्स होत राहतील. सो हे होऊ नये यासाठी तुम्हाला या ठिकाणी म्युच्युअल अंडरस्टँडिंग आणि म्युच्युअल एजन्सी तुमची पार्टनरशिप फॉर्म असायला पाहिजे. ओके, नाव पर्टिक्युलरली म्युच्युअल एजन्सी म्हणजे काय असतं? तर आपण बघितलं तर आपल्या पार्टनरशिप फॉर्ममध्ये, आपल्या पार्टनरशिप फॉर्ममध्ये आपल्याकडे पार्टनर्स आहेत. ओके, नाव म्युच्युअल एजन्सी म्हणजे काय असतं? म्युच्युअल एजन्सी इट मीन्स द पार्टनर, अ सिंगल पार्टनर, कुठलाही पार्टनर असेल. आता आपण बघितलं होतं की आपल्याकडे हे चार पार्टनर्स आहेत, ए बी सी अँड डी, हे चार पार्टनर्स आपल्याकडे आहेत. आता म्युच्युअल एजन्सी म्हणजे काय असतं? तर
की आपला प्रत्येक पार्टनर विल ऍक्ट ऍज अ एजंट. Each partner will act as a agent. Okay? Another thing, each partner will act as a principal. Okay, so there are, under mutual agency, there are two terms, agent and principal. Now, what is agent? Agent means person or the partner who represents remaining partners, it means agent. Okay, ata asa asu shakel ki aplya ya firm madhe, aplya ya ABCD ya firm madhe, A ha jo ahe ha kon ahe, tar ha ahe agent. Okay, ata A ha agent ahe, ma A cha kaam kay asel, tar he urlele je partners ahet B, C and D, या तिन्ही पार्टनर्सना हा A जो आहे तो रिप्रेझेंट करणार आहे. देअरफोर A हा एजंट, किंवा त्या A ला आपण एजंट म्हणू शकतो. ओके, अनदर टर्म प्रिन्सिपल. प्रिन्सिपल मीन्स व्हॉट? व्हॉट इज प्रिन्सिपल? आपल्या स्कूलचे प्रिन्सिपल नव्हे. व्हॉट इज प्रिन्सिपल? आता एजंट म्हणजे तुम्हाला मी काय सांगितलं की एक माणूस, इट मीन्स आपल्या पार्टनरशिप मधला एक पार्टनर की जो इतर पार्टनर्सना रिप्रेझेंट करतो, देअरफॉर इज कॉल्ड ॲज एजंट. द प्रिन्सिपल, इट मीन्स यातला प्रत्येक पार्टनर जो आहे तो इतर पार्टनरना काय करणार आहे, जोडून ठेवणार आहे. ओके, इट मीन्स सपोज आपण बघितलं याच्यामध्ये आपल्याला चार पार्टनर्स आहेत, ए बी सी डी. ओके, each partner is bound to all the remaining partners. It means yatla pratyek partner jo ahe to principal manun kaam karnar ahe. Okay, so A jo ahe, A ne kay kele, B la, C la and D la jodun thevle. Okay, tasach ha B jo ahe, tya B ne C la, D la ani A ला जोडून ठेवलंय. ओके, तसंच सी ने डी ला, बी ला आणि ए ला जोडून ठेवलंय. ओके, अँड डी ने सी ला, बी ला आणि ए ला जोडून ठेवलंय. ओके, सो यातला प्रत्येक पार्टनर जो आहे तो प्रिन्सिपल म्हणून काम करणार आहे, बिकॉज त्याने इतर सगळ्या पार्टनर्सना जोडून ठेवलंय. Okay, so this is all about the term mutual agency, which is very important. And in mutual agency, there are two terms. The first is your agent and second is your principal. Okay, this is all about the features of partnership. In that, first we have learned about the formation, which is necessary. Because your firm must be legally registered under Indian Partnership Act 1932. Because in case of disputes, in case of conflicts, you can file a suit against other partners. Okay? Liability. All the partners have unlimited liability. Tumcha partnership mamalya pratyek partner chi liability hi kashi asel, tar ti unlimited asel. Next. रिस्क बेअरिंग. येस, जर तुमच्या बिझनेसला काही ॲक्सिडेंट झाला, तुमची बिझनेस, तुमची फर्म बंद करायची वेळ आली, काही लॉसेस झाले, ओके, किंवा काही नॅचरल कॅलिमिटी झाल्या, त्यामुळे तुम्हाला बिझनेसला काही गोष्टींना फेस करावं लागलं, सो ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, रिस्क बेअरिंग हे तुम्हाला सगळ्यांना मिळून करायचं आहे. कोणा एकट्यावर ते लोड येणार नाही आहे. जेवढे पार्टनर्स आहेत, 2, 3, 4, 5, 10 जे काही पार्टनर्स असतील, ते सगळे रिस्क इक्वली शेअर करतील. ओके, डिसिजन मेकिंग अँड कंट्रोल. येस, ऑल द पार्टनर्स. ओके, प्रत्येक पार्टनरला राईट आहे की डिसिजन मेकिंगमध्ये पार्टिसिपेट करण्याचा. ओके, मग त्या पार्टनरशिप फर्ममध्ये त्या पार्टनरचा शेअर जरी कमी असेल तरी तो त्या फर्मचा पार्टनर आहे आणि
तुम्ही त्या पार्टनरला डिसिजन मेकिंगमध्ये इन्वॉल्व्ह करायला पाहिजे. आपण कुठल्याही पार्टनरला पार्टनरशिप फर्ममध्ये एखादा डिसिजन मेकिंग करत असताना, एखादा निर्णय घेत असताना आपण त्याला स्किप करू शकत नाही. आपल्याला प्रत्येक पार्टनरला विचारात घ्यावंच लागेल. ओके, आणि प्रत्येक पार्टनरचा त्या पार्टनरशिप फॉर्मवरती कंट्रोल हा असतोच. ओके, सो दिस इज अबाउट डिसिजन मेकिंग अँड कंट्रोल. नेक्स्ट, कंटिन्युटी. येस, पार्टनरशिप फॉर्ममध्ये कंटिन्युटीचे चान्सेस खूप आहेत. बिकॉज जेवढे काही पार्टनर्स आहेत त्या पार्टनर्समधला सपोज एखादा जर कोण पार्टनर बाहेर गेलाच पार्टनरशिप सोडून, किंवा त्याची डेथ झाली, किंवा इतर काही गोष्टी, इतर काही रिझन्स आहेत, त्यातला सपोज एखाद्या रिझनमुळे जरी त्याला आपले बिझनेस किंवा आपली फॉर्म जी आहे ती सोडायची वेळ आली, तरीसुद्धा आपण आपली पार्टनरशिप फॉर्म इतर पार्टनर्सना घेऊन ती कंटिन्यू करू शकतो. ओके, फक्त तुम्हाला याच्यामध्ये एक गोष्ट करावी लागेल की तुम्हाला नवीन ॲग्रीमेंट करावं लागेल. ओके, बिकॉज आधीच्या ॲग्रीमेंटमध्ये त्या ओल्ड पार्टनरचं नाव जे आहे ते होतं असेल. सो नवीन ॲग्रीमेंटमध्ये आपण ते नाव इरेज करून आपण आपली नवीन फॉर्म स्टार्ट करू शकतो. नंबर ऑफ पार्टनर्स, जसं मी तुम्हाला सांगितलं, कुठलीही पार्टनरशिप फॉर्म स्टार्ट करत असताना तुम्हाला ॲटलीस्ट तुमच्याकडे दोन पार्टनर असायलाच पाहिजेत. ओके, पण मॅक्सिमम किती असायला पाहिजेत, तर ते आपण जर 2013 ऍक्ट बघितला तर तुमच्याकडे 100 लिमिट आहे, 2014 ऍक्ट बघितला तर आपल्याकडे 50 लिमिट आहे. ओके, सो ह्या दोन गोष्टी ज्या आहेत तुम्हाला याच्यामध्येच तुमचा बिझनेस करावा लागेल. नेक्स्ट, म्युच्युअल एजन्सी. नाव अंडर म्युच्युअल एजन्सी देर आर टू फेलोज. फर्स्ट इट इज एजंट, सेकंड इट इज प्रिन्सिपल. एजंट वाय? बिकॉज द पर्सन ऑर द पार्टनर हु रिप्रेझेंट्स ऑल द रिमेनिंग पार्टनर्स. जसं मी तुम्हाला सांगितलं की ABCD हे चार पार्टनर्स आहेत, हे चार पार्टनर्स मध्ये ए जो आहे तो एजंट आहे असं आपण कन्सिडर केलं होतं, असं आपण अज्युम केलं. सो ए जो आहे तो बी आणि सी आणि डी ला रिप्रेझेंट करणार आहे, देअरफोर ए इज कॉल्ड ॲज एजंट. प्रिन्सिपल, वाय प्रिन्सिपल? बिकॉज पार्टनर ए, पार्टनर बी, पार्टनर सी अँड पार्टनर डी, ऑल द पार्टनर्स बाइंड्स टू ऍक्ट फॉर अदर्स. यातल्या प्रत्येक पार्टनरने इतर पार्टनरसाठी काम करायला पाहिजे. ओके, यातला प्रत्येक पार्टनर जो आहे तो इतर पार्टनरना बांधील असतो, देअरफोर इज कॉल्ड ॲज, ऑर एव्हरी पार्टनर इज कॉल्ड ॲज प्रिन्सिपल. ओके, सो दिस इज ऑल अबाउट the features of partnership firm. In the next session we will see the merits and limitations of partnership. There are some types of partnership firm, there are some types of partners, we will see each one by one. But in tomorrow's session or in the next session we will see the merits and limitations of partnership. Okay, so this is all about the features of partnership and this is all about the term partnership. Okay, here we will stop and I think this is enough for today. Tomorrow we will meet with the merits and limitations of partnership, and here is the end of today's session. Have a great day ahead. Thank you so much.